आपल्या घरात असे अनेक प्राणी पाळले जातात, कुत्रा, मांजर, घोडा, गाय, शेळी, मात्र याशिवाय काही प्राणी असे असतात त्यांची काळजी न घेताही ते आपल्या घरात आपला तळ ठोकतात, जसे पक्षी, कबूतर, उंदीर आणि चिचुंदरी। होय, असं म्हणतात घरात उंदीर आणि चिचुंदरीचं आगमन शुभ अशुभ संकेत देत असतात, पण घराभोवती चिचुंदरी फिरल्यास सर्व संकटे सुद्धा दूर पडतात असंही म्हटलं जातं। खरं आहे का ते चला जाणून घेऊया, पण त्याआधी लोकमत भक्तीला सबस्क्राईब नक्की करा। घरात उंदीर आणि चिचुंदरी यांच्या आगमनाबद्दल अनेक समजुती आहेत। वास्तुशास्त्र आणि ज्योतिषशास्त्रानुसार घरात उंदीर आणि चिचुंदरी असणं एखाद्या व्यक्तीला काय सूचित करते, त्याच्या घरात राहणे चांगले की वाईट याविषयी सांगायचं झालं तर काळे उंदीर सामान्यतः प्रत्येकाच्या घरात दिसतात। जर 2-3 उंदरं असतील तर ते सामान्य मानलं जातं, परंतु जर अचानक जास्त उंदीर दिसले तर ते मोठ्या नुकसानीचे लक्षण मानले जाते। हे टाळण्यासाठी तातडीनं उपाययोजना करणंही अत्यंत गरजेचं असतं। तसेच मोठ्या प्रमाणात काळ्या उंदराच्या उपस्थितीमुळे घरात नकारात्मकता सुद्धा येते, जी तुमच्या घरासाठी आणि कुटुंबातील सदस्यांसाठी हानिकारक मानली जाते। मान्यतेनुसार ज्या घरात चिचुंदरी असते त्या घरामध्ये देवी लक्ष्मीचा वास असतो असं मानलं जातं। असंही म्हटलं जातं की जर चिचुंदरी व्यक्तीभोवती फिरल्यास समजून घ्यावं की त्या माणसाला भविष्यात काही मोठा फायदा होणार आहे। त्याचप्रमाणे जर चिचुंदरी घराभोवती फिरत असेल तर त्या घराची आपत्तीसुद्धा टळते, म्हणजेच त्या घरावर येणारी सर्व संकटे दूर होतात असं म्हटलं जातं। असंही मानलं जातं की ज्या व्यक्तीला दिवाळीच्या रात्री चिचुंदरी दिसते त्या व्यक्तीचं भाग्य खुलतं। चिचुंदरी बघण्याचा अर्थ असा मानला जातो की ती व्यक्ती खूप भाग्यवान असते आणि पैशाशी संबंधित त्याच्या सर्व समस्या संपणार असल्याचा तो संकेत असतो, ज्यामुळे त्या व्यक्तीकडे पैशाची बरकत होते आणि त्याला अनपेक्षित आर्थिक लाभ होतो आणि त्याची मोठी प्रगती होण्याची शक्यता सुद्धा असते। अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी लोकमत भक्ती चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील। तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका।